नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे मॅथमॅक्स ट्युटोरियल या चॅनलवरती आणि आपण पाहतोय ट्रिगोनॉमेट्री. ओके, तर आपला एक्सरसाइज चाललेला आहे तो 3.1 आहे आणि क्वेश्चन नंबर आपण आज 2 नंबरचा पाहणार आहोत. ओके, काय म्हटलंय, प्रूव्ह द काय म्हटलंय फॉलोइंग. ओके, फर्स्ट आपल्याला दिले cos π/2 - x, cos π/2 - y, मायनस sin π/2 काय दिले -x आणि sin काय दिले π/2 - y इज इक्वल टू मायनस आपल्याला काय सांगितले cos x + y काय करायचं, प्रूव्ह करायचं. तर चला आपण फर्स्ट क्वेश्चन आपण काय करूया, सॉल्व्ह करूया. ठीक आहे, तर फर्स्ट आपल्याला दिले ते आपल्याला काय करायचं, प्रूव्ह करायचे. तर आता फर्स्ट घेताना मी काय घेतो, LHS साइड घेतो. ठीक आहे, तर LHS इज इक्वल टू आपल्याला काय दिले, तर LHS इज इक्वल टू दिले cos π/2 मायनस काय दिले x दिले आहे की नाही, आणि इनटू काय दिले तुम्हाला cos π/2 - y आणि इथं काय दिले मायनस sin काय दिले आपल्याला π/2 - x आणि त्याच्यानंतर काय दिले इनटू काय दिले आपल्याला sin π/2 मायनस काय दिले y दिलेलं आहे. बरोबर का? यस. ओके, आता π/2 - x इथं पण सेम आहे, इथं पण π/2 मायनस काय सेम x आहे का, आणि इथं π/2 काय 2 - y आहे आणि इथं पण π/2 मायनस काय y आहे. ठीक आहे, आता जर हे काय करायचं आपल्याला थेरम माहिती आहे ऑलरेडी, काय थेरम, मग बाय युजिंग थेरम. ओके, मी काय म्हणतो बाय युजिंग थेरम. तर काय आपला कॉस आणि साइन थेरम आहे का, झालाय का आपल्याला, तर झालेला आहे. काय असतो, जर cos a इंटू जर cos b असेल आणि मायनस sin a इंटू काय असेल sin b इज इक्वल टू काय असतं, काय असतं cos काय असतो तुमचा a प्लस काय असतो b असतो. बरोबर, आता आपल्याला प्रूव्ह काय करायचे, नेमकं cos a + b काय करायचं, प्रूव्ह करायचे. बरोबर, यस. आता इथं तुम्हाला काय दिले थोडंसं बघा, cos a आहे, cos b पण आहे, मायनस काय आहे sin a आणि sin पण काय आहे b आहे. बरोबर, आणि आपल्याला प्रूव्ह काय करायचे cos a + b म्हणजेच काय cos a + b x + y, पण मात्र काय आहे तुमचं मायनस साइन आहे, काय मायनस साइन. ओके, मग ह्या थेरमनुसार जर मी ह्याला a पकडला, हा काय पकडला b पकडला, ह्याला जर मी a पकडला आणि ह्याला काय पकडला मी b. ओके, मग आता हे असं असताना ह्याचं कन्वर्ट माझं कसं होणार आहे, cos काय येईल a + b मध्ये होईल का. ओके, म्हणजेच काय होणार माझं cos, आता a म्हणजेच काय तुम्ही π/2 लक्षात घ्या, π/2 - x आहे आणि प्लस b म्हणजेच काय माझा π/2 बरोबर, आणि काय मायनस काय तुमचा y आहे. बरोबर का, इथपर्यंत लक्षात आलं. ठीक आहे, मग आता cos, आता मी काय करतो π/2 - x आणि प्लस इथं काय येणार तुमचा π/2 मायनस काय येणार y येणार. ठीक आहे, यस. ओके, मग आता π/2 + π/2 म्हणजेच किती येईल, 2π/2 म्हणजेच किती येईल बघा π/2 आणि प्लस π/2. ओके, इजीमध्ये जातोय मी 2π/2, दिस गेट 2 गेट कॅन्सल, फक्त काय येणार पाय येणार आणि पाय, आणि हा काय येईल मायनस. बरोबर, आणि x काय येईल मायनस, काय येणार आत मायनस मायनस काय होईल प्लस होईल. ओके, ब्रॅकेटच्या आउटसाईडला. ठीक आहे, असताना असं माझी टर्म आहे, लक्षात घ्या, काय पाय -x आणि हा काय -y. ठीक आहे, आता जर मी असं केलं cos इन ब्रॅकेट पाय मायनस आणि ब्रॅकेट टाकला तर काय येईल x प्लस काय येणार y येईल का. येस. ओके, मग बाय अलाइड अँगल फॉर्म्युला ऑलरेडी आपल्याला झाला. येस. ओके, मग काय म्हणतो मी बाय अलाइड अँगल फॉर्म्युला, बाय अलाइड अँगल फॉर्म्युला ऑलरेडी आपण घेतलेले आहेत, लक्षात घ्या, ऑलरेडी आपण घेतलेले आहेत. ओके, मग काय असतो cos, जर काय असतो पाय मायनस जर थीटा असेल तर कुठला क्वाड्रंट येणार, सेकंड क्वाड्रंटमध्ये काय असतो तो निगेटिव्ह असतो, म्हणजेच काय तो मायनस काय तो cos थीटा येतो का. ओके, म्हणजे आपल्या इथं काय येणार मायनस काय येणार cos आणि हे काय येणार x प्लस काय येणार y. कन्सिडर करताना आपण काय केलं, दिस इज द थीटा कन्सिडर केला. ओके, आणि झालं का, आणि दिस इज द तुमची काय आली RHS साईड आली, झाली का नाही प्रूफ. ओके, चला नोट डाऊन करून घ्या क्विकमध्ये एकदम सो, आणि काय केलं आपण सिम्पलमध्ये काय केलंय प्रूव्ह केलेले आहे. लक्षात घ्या, प्रत्येकासाठी आपण काय इथं काय केले नाहीत, अँगलचे फॉर्म्युले अलाइडचे वापरले नाहीत का, तर असं डायरेक्ट काय होतंय तो इझिली काय होतंय प्रूव्ह होऊन जाते, म्हणून आपण काय केलं ह्या मेथडनं सॉल्व्ह केलेलं. लक्षात घ्या, हे झालं आपलं फर्स्ट इक्वेशन. ओके, समजलं सगळ्यांना. आता जो क्वेश्चन नंबर जो सेकंड दिला आपल्याला काय दिला, tan π/4 + थीटा इज इक्वल टू प्रूव्ह करायचे 1 + tan थीटा आणि डिवाइड 1 - tan थीटा. ठीक आहे, नोट डाऊन करून घ्या अगोदर, नंतर आपण काय करू सॉल्व्ह करूया. ठीक आहे, येस, झालं का. चला, तर काय होता एकदम काय होता इजी होता, इथं फक्त एकच महत्त्वाचा फॉर्म्युला आहे आपला अलाइड अँगल फॉर्म्युला. ओके, येस. चला, तर क्वेश्चन नंबर जो सेकंड जो आपल्याला दिलेला आहे तो काय आता आपण पाहणार आहोत. ठीक आहे, येस. ओके, तर सेकंड काय दिले आपल्याला, सेकंडला आपण काय करू LHS घेऊया आणि सॉल्व्ह करूया. ठीक आहे, तर LHS इज इक्वल टू काय दिले तुम्हाला tan π/4 आणि प्लस काय दिले तुम्हाला थीटा दिलेले आहे. ठीक आहे, आणि आपल्याला प्रूव्ह काय करायचे 1 + tan थीटा आणि डिवाइड
1 मायनस टॅन थिटा, लक्ष द्या रे, हां 1 प्लस थिटा, लक्षात येते का, 1 प्लस प्लस थिटा आहे आणि 1 मायनस काय टॅन थिटा प्रूव्ह करायचे, ठीक आहे. मग आता टॅन पाय बाय 4, आता इथं आपल्याला टॅन जर 2 अँगल असतील, एनी 2 अँगल्स असतील तर आपल्याला फॉर्म्युला ऑलरेडी झाला आहे, काय थेरम आपण घेतलेला आहे. ओके, मग इथं मी म्हणतो बाय युजिंग थेरम, बाय युजिंग थेरम किंवा फॉर्म्युला टॅन ऑलरेडी आपण घेतलेला आहे. ए प्लस जर बी असेल तर फॉर्म्युला काय असतो, काय असतो टॅन ए प्लस काय असतो तुमचा टॅन बी आणि डिवाइडमध्ये काय येतो 1 मायनस काय असतो 1 मायनस आपण घेतला आहे टॅन ए इंटू काय असतो टॅन बी. ओके, मग आता सेम मी काय करणार इथं यूज करणार, म्हणजेच काय येईल टॅन काय येणार तुमचा पाय बाय 4 प्लस काय येईल तुमचा टॅन थिटा आणि डिवाइडमध्ये काय येईल 1 मायनस येईल. ओके, काय येईल टॅन पाय बाय 4. ओके, आणि इंटू काय येईल तुमचा टॅन थिटा. ओके, बट तुम्हाला माहिती आहे टॅन पाय बाय 4ची किंमत किती असते 1 असते का, महत्त्वाचा क्वेश्चन, ठीक आहे 1, कारण आपल्याला इथं 1 पाहिजे. पण टॅन पाय बाय 4ला जर 1 असेल तर काय येईल 1 प्लस टॅन थिटा आणि डिवाइडमध्ये काय येणार 1 मायनस काय येणार टॅन थिटा. ओके, आणि दिस इज इक्वल टू काय आली आपली RHS. ओके, झालं का प्रूव्ह. तर सेकंड पण काय केलं आपण इझिली प्रूव्ह केलं. चला नोट डाऊन करून घ्या क्विकमध्ये. यस, ओके, चला झालं सगळ्यांचं, समजतंय ना, कोणाला काही शंका आहेत का, नाही ना. यस, ओके, एकदम इझी आहे, सिम्प्लिफिकेशन आहे आणि 12th आपल्याला भरपूर वेळा लागणार आहे, हेच ते येणार आहे सारखे सारखे काय करणार आहे, हा फॉर्म्युला तर सेम लागणार आहे, बऱ्याच वेळा येणार आहे, यूज होणारच आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला काय होईल टेस्टमध्ये तो इझी पार्ट होणार आहे, ठीक आहे. यस, झालं सगळ्यांचं. चला आता क्वेश्चन नंबर आपण थर्ड काय करणार आहोत प्रूव्ह करणार आहोत. ओके, ए लक्ष दे बावड्या, छळके, जगताप, ओके, करण, नेहा, लक्ष द्यायचं व्यवस्थित. चला पटपट चालेल का. जो थर्ड क्वेश्चन आहे आपण काय करायचा सॉल्व करायचं का, करायचं का, करायचं. चला मग आता ह्याच्यामध्ये काय करू आपण LHS इकडे साईड आहे आणि इकडे काय तुमची RHS आहे. आता पाय बाय 4 इज इक्वल टू आपल्याला 1 व्हॅल्यू माहिती आहे, त्याच्यामुळे तुम्हाला सोपं जाईल 1 आणायसाठी, बरोबर. म्हणजेच घेताना मी काय घेतो RHS घेतो, ठीक आहे. मग RHS इज इक्वल टू काय म्हणतो मी टॅन, ऑलरेडी फॉर्म्युला आपण आत्ताच वापरला आहे पाय बाय 4x आणि डिवाइड काय आलं तुमचं टॅन काय आलं पाय बाय 4 मायनस काय आलं x आलं, ठीक आहे. ओके, आणि आता आपण प्रूव्ह करताना हे प्रूव्ह करणार आहे 1 प्लस टॅन एक्स डिवाइड 1 मायनस टॅन एक्स ब्रॅकेट स्क्वेअर काय करायचा प्रूव्ह करायचा, ठीक आहे. यस, ओके, म्हणजे काय म्हणतो बाय युजिंग, ओके, बाय युजिंग थेरम ऑलरेडी आपल्याला झालेले आहेत काय, तर टॅन ए प्लस बी आणि मायनससाठी दोन्हीसाठी मी फॉर्म्युला तयार करणार, ठीक आहे. यस, ओके, काय येणार टॅन ए प्लस मायनस टॅन बी, बरोबर. ओके, आता 1 मायनस प्लस असलं की काय असतं खाली मायनस असतं आणि नंतर काय असतं प्लस असतं आणि इथं काय येणार टॅन ए आणि इंटू काय येणार तुमचं टॅन बी येणार. यस, ओके, मग आता ह्याच्यानुसार काय येईल माझं थेरमनुसार काय येणार टॅन येणार पाय बाय 4, बरोबर, प्लस काय येणार टॅन तुमचं काय येणार एक्स. ओके, आणि डिवाइड काय येईल 1 मायनस काय येणार तुमचं टॅन पाय बाय 4 आणि इंटू काय येणार तुमचं टॅन एक्स येणार, बरोबर. हे झालं फर्स्टसाठी, ठीक आहे. आता त्याच्यानंतर ह्याच्यासाठी काय येईल माझं मग टॅन पाय बाय 4, बरोबर, मायनस काय येणार टॅन एक्स येईल आणि ह्याच्यामध्ये डिवाइडमध्ये काय येईल डिवाइडमध्ये काय येईल तुमचं येणार 1 प्लस काय येणार टॅन पाय बाय 4 आणि काय येईल तुमचं टॅन एक्स येईल. ओके, मग आता टॅन पाय बाय 4 म्हणजे किती किंमत असते आपल्याला झाली 1 असते का. येस, ओके, मग इथं लिहू शकता तुम्ही बट ओके टॅन पाय बाय 4 इज इक्वल टू व्हॅल्यू काय असते 1. आता जर व्हॅल्यू 1 मी पुटअप केली तर काय येईल माझं 1 प्लस काय येणार तुमचं टॅन एक्स येईल आणि डिवाइडमध्ये काय येईल तुमचं 1 मायनस 1 टाकलं तर इथं काय येणार टॅन पाय बाय 4 1च आणि इथं काय येणार टॅन एक्स म्हणजे इथं काय येणार तुमचं टॅन एक्स, ठीक आहे. आणि डिवाइडमध्ये काय येईल तुमचं टॅन 1 इथं काय येईल मायनस काय येईल टॅन एक्स आणि डिवाइडमध्ये काय येईल 1 प्लस काय येणार तुमचं टॅन एक्स येणार. ओके, मग आता इज इक्वल टू आता हे प्लस वरती जाणार. ओके, म्हणजे किती वेळा होणार 2 वेळा होणार, आलं का लक्षात. हो का, हे जी टर्म आहे लक्षात घ्या 1 प्लस टॅन एक्स आणि डिवाइडमध्ये काय 1 मायनस काय आहे टॅन एक्स आहे इंटू इकडे काय जाईल 1 प्लस काय झालं तुमचं टॅन एक्स आणि 1 मायनस काय जाणार टॅन एक्स म्हणजे हे काय जाणार वरती थोडक्यात जाणार, ठीक आहे. म्हणजेच आता हे जर सिम्प्लिफिकेशन मग काय येईल डबल आहे म्हणल्यानंतर काय येणार 1 प्लस टॅन एक्स डबल आहे आणि 1 मायनस पण काय टॅन एक्स डबल आहे का म्हणजे ह्याचा काय येणार ब्रॅकेटचा थोडक्यात काय येणार स्क्वेअर येणार आणि इज इक्वल टू काय येणार LHS. आले का लक्षात. चला नोट डाऊन करून घ्या क्विकमध्ये. चला आता क्वेश्चन नंबर आपण 2 मधला फोर्थ क्वेश्चन आहे आपल्याला दिलाय साइन काय दिलंय
हां एन प्लस ए ब्रॅकेटमध्ये ए दिलं इंटू साईन काय दिलं एन प्लस 2 आणि ए दिले, त्यानंतर कॉस काय दिले एन प्लस 1 ए इंटू ए दिले आणि कॉस एन प्लस 2 काय दिले ए दिले आणि इज इक्वल टू आपल्याला दाखवायचे कॉस ए. ठीक आहे, तर आपण काय करणार आहोत, तर पहिल्यांदा LHS साठी घेणार आहोत. ठीक आहे, तर LHS इज इक्वल टू काय दिले आपल्याला हां साईन इन ब्रॅकेट एन प्लस 1 आणि इंटू काय दिले ए दिले, त्यानंतर इंटू साईन ओके तर एन प्लस 2 आणि इंटू काय दिले ए दिले, त्यानंतर प्लस काय दिले कॉस ओके आणि इन ब्रॅकेट एन प्लस 1 इंटू ए ब्रॅकेट कंप्लीट इंटू काय दिले हां कॉस, लक्ष द्यायचं आहे कॉस इन ब्रॅकेट एन प्लस 2 आणि इंटू काय दिले ए दिलेलं आहे. ठीक आहे, हां आता मी काय म्हणतोय इथं थोडंसं बघा ऑब्झर्वेशन जर आपण केलं तर एन प्लस ए इथं पण आहे, इथं पण एन प्लस 1 ए आहे, इथं एन प्लस 2 आणि इथं पण काय एन प्लस 2 काय हे ए आहे. मग सपोज मी काय म्हणतो, सपोज दिस इज लेट असं म्हणतो, लेट एन प्लस 1 इंटू ए इज इक्वल टू आपण काय म्हणूया सी म्हणू ओके, आणि सपोज एन प्लस 2 इंटू ए इज इक्वल टू आपण काय म्हणूया डी असं म्हणूया. ठीक आहे, यस ओके. मग आता इक्वेशन काय होईल हो, हां साईन काय होणार तुमचं सी इंटू काय येणार साईन तुमचं डी हां प्लस काय येईल कॉस काय येणार तुमचं सी आणि इंटू तुमचं काय येणार आहे कॉस काय येणार आहे डी येणार आहे, बरोबर का. आता हे थोडंसं मी अरेंज करून देतो, म्हणजेच काय येणार कॉस सी इंटू काय येणार कॉस डी, त्यानंतर प्लस लिहितो मी साईन सी इंटू काय येणार साईन काय येणार डी. ओके, मग तुम्हाला ऑलरेडी फॉर्म्युला झाला आहे. ओके, मग इथं काय म्हणू शकता मी बाय युजिंग थेरम. ओके, बाय युजिंग थेरम जर बघा कॉस जर ए मायनस बी असेल तर काय असतो कॉस कॉस असतो आणि मायनसचं काय होतं प्लस होतं आहे की नाही. मग काय येणार कॉस ए हां इंटू काय येणार कॉस बी, इथं प्लस काय येणार तुमचं साईन ए आणि इंटू काय येणार साईन काय येणार बी येणार. ओके, म्हणजे असं आपलं असताना कन्वर्ट असं आहे, मग त्याचं कन्वर्ट काय येणार ए मायनस काय म्हणणार बी मध्ये येणार. हां म्हणजेच काय होईल माझं कॉस कशामध्ये येणार सी मायनस काय येणार डी मध्ये येणार, बरोबर का. यस, काय येणार कॉस काय येणार ए मायनस बी म्हणजेच काय येणार कॉस सी मायनस काय येणार डी येणार. ओके, मग आता आपल्याला माहिती आहे कॉस सी म्हणजे नेमकं काय हो, तर सी इज इक्वल टू काय दिले एन प्लस 1 हां काय दिले एन प्लस 1 आणि इंटू ए या मायनस आणि डी म्हणजेच काय तर एन प्लस 2 आणि काय हां इंटू काय तर ए आहे. ठीक आहे, आणि ब्रॅकेट कंप्लीट. ओके, हां इथपर्यंत लक्षात आलं. आपण काय केलं सीची व्हॅल्यू काय केली हां पुटअप केली, काय केली एन प्लस 1 इन ब्रॅकेट ए मायनस एन डीची व्हॅल्यू काय केली आपण एन प्लस 2 काय केली ए केली पुटअप केली. आता म्हणजे काय येणार कॉस, आता आपण काय करू एन आत काय करू मल्टिपल करू, म्हणजेच काय येईल हां एन ए आणि प्लस काय तुमचं येणार ए मायनस, आता एन आत मल्टिपल केले तर काय येईल एन ए आणि प्लस मायनस काय होईल मायनस काय येणार 2a होईल आणि ब्रॅकेट काय येईल कंप्लीट येईल. ओके, ह्यातला प्लस एन ए आणि ह्याच्यातला हां मायनस एन ए काय होईल गेट कॅन्सल. मग राहिलं काय हो ब्रॅकेटमध्ये कॉस काय राहिलं तुमचं ए मायनस काय राहिलं 2a. ओके, म्हणजेच काय झालं मायनस काय झालं हा कॉस ए झालं, बरोबर का. आपल्याला प्रूव्ह काय करायचे कॉस ए, तर तुम्हाला एक प्रॉपर्टी माहिती आहे बट थिटा रिलेटेड झाली. हां जर कॉस काय असतो मायनस थिटा असला तर काय लिहितो आपण लिहितो कॉस थिटा लिहितो, म्हणजेच इज इक्वल टू काय येणार कॉस ए येणार आणि इज इक्वल टू आपण काय म्हणू शकतो RHS. ओके, आलं लक्षात. तर असे आपण काय केले सिम्पल वेमध्ये काय केलं आपलं सोल्युशन आपण काय केलं फाइंड केलं. ओके, मग आजचं लेक्चर जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्की काय करायचं लाईक करायचं शेअर करायचं आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तर थँक्यू फॉर वॉचिंग, बाय बाय.